मैत्रिणींनी मिळून नारी शक्ती महिला औद्योगिक सहकारी संस्थेची स्थापना केली आणि आमचा एकच उद्देश होता की तळागाळातील महिलांना काम देणे। त्याप्रमाणे आम्ही हे तळागाळातील महिलांना काम देण्याचं काम केलेलं आहे आणि महिलांना बाकीच्या त्यांना मला जी एकच विनंती आहे की फक्त आपल्याला टेलर बदलायचं। जर टेलर बदलला तर ह्या गोरगरीब महिला ज्या काही एकल महिला आहेत, निराधार महिला आहेत आणि खूप तळागाळातील महिला आहेत, त्यांना का पैशाची गरज आहे आणि या कोरोना काळामध्ये बेकारी वाढलेली आहे आणि त्यामुळेच्यावर उपासमारीची वेळ येत होती। परंतु आम्ही नारी हे आमच्याकडे महिला मागत होत्या काम, ह्या काळामध्ये आमच्याकडे काम नव्हतं आणि आम्ही त्यांच्यासाठी हे सुरू केलेला उपक्रम आहे सर। आणि त्यामुळे या जवळजवळ आम्ही 50 महिला याच्यावर पोट भरत आहेत। त्यामुळे आम्हाला फक्त बाकीच्यांना एकच विनंती करायची सर्व महिलांना की बाबा तुम्ही फक्त टेलर बदला, तुमच्या ती सिलाईच्या पैशामधून तुमच्या नकळत समाजसेवा होणार आहे। आणि कारण बाहेरच्या टेलरला तुम्ही मोठे मोठे 200-300 रुपये देणार आहे फक्त, आणि त्याच्यापेक्षा आम्ही कमी घेतो आहे आणि त्याच्यातून या महिलांचं पोट भरणार आहे, त्यांच्या लेकरांचं शिक्षण होणार आहे आणि हे चांगलं काम आपलं त्या टेलरिंगच्या पैशातून होणार आहे। एवढंच मला या लोकांसाठी सांगायचं आहे। मागील मी 3 महिन्यापासून या नारी शक्तीशी जुळलेली आहे। लॉकडाऊनमध्ये खूप काही महागाई वाढल्या आणि अनेक कामं आमचे म्हणजे जे आम्ही काम करत होतो ते काम आमचं बंद पडलं गेलं, घरगुती करत होतो। पण नारी शक्तीने आम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस एक संधी दिली, ह्या संधीमुळे आज आम्हाला रोजगार मिळाला। ज्यावेळेस कोरोनामध्ये कोणाला खायला नव्हतं पण नारी शक्तीमुळे आम्ही या ठिकाणी जे काही त्यांनी मानधन आम्हाला नगावर मानधन देतात आणि त्या मानधनमुळे आमचं घर चालू म्हणजे सुरू झालं आणि त्यामुळं आम्ही नारी शक्तीचे आभार मानतो की अशा कोरोना काळामध्ये त्यांनी आम्हाला मदत केली आणि आमच्या घराला त्यांनी एक हातभार लावला। अशा नारी संघटनेचं जे कार्य आहे ते पुढे जर तुमच्यासारख्या म्हणजे अशा मोठ्या व्यक्तीने आम्हाला ह्या संघटनेला म्हणजे मदत केली तर त्यांच्यामुळं आमचे पण आमच्यासारख्या अशा 50-60 महिला ज्या आमच्याबरोबर काम करतात तर त्या महिलांना पण या संघटनेकडून आम्हाला मदत मिळेल आणि आमचे जे काही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आमची जी जिद्द आहे किंवा आमची जी इच्छा आहे ती या नारी संघटना थ्रू आम्हाला मिळत आहे। आणि मी या नारी संघटनेचे फार धन्यवाद मानते की कोरोना काळामध्ये कोणीच काम देत नव्हतं आणि अशा वेळेस नारी संघटनेने आम्हाला काम दिलं आणि आमचं जे काही आम्ही आत्ता सध्याला आहोत, 2 पैसे कमवत आहेत, आमच्या घरामध्ये जे चालणं मिळते अन्न फॅमिलीला ते एक नारी शक्तीमुळे मिळत आहे। म्हणून उषा गायकवाड।